नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आज अकाउंट विषयाचे 3 जे महत्त्वाचे गोल्डन रूल्स आहेत ते आज तुम्हाला समजावून सांगत आहे। तर अकाउंट विषयाचे 3 महत्त्वाचे नियम पर्सनल अकाउंट, रिअल अकाउंट आणि नॉमिनल अकाउंट, हे 3 नियम तुम्हाला व्यवसायात खूप सारे उपयोगाचे आहेत की आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांना ते माहीतही नाही। काही विद्यार्थ्यांचं BCom झालेलं आहे, MCom झालेलं आहे आणि दैनंदिन काम करत असताना त्यांना हे नियम माहीत नाही, त्याच्यामुळे खूप सारे त्यांना प्रॉब्लेम येत आहेत। म्हणून आज मी काही 12वीच्या विद्यार्थ्यांना, BComच्या विद्यार्थ्यांना हे नियम सांगण्यासाठी सोप्या शब्दात, अतिशय सोप्या शब्दात मी सांगत आहे, तरी तुम्ही लक्षपूर्वक ते ऐकावी ही विनंती। तर या विषयाचे 3 जे नियम आहेत ते पर्सनल अकाउंट, पहिला नियम आपण डिस्कस करूया। पहिला नियम आहे डेबिट द रिसिव्हर, क्रेडिट द गिव्हर। म्हणजे या नियमामध्ये आपल्याला त्यांना असं सांगायचं आहे की जे कोणतंही ट्रान्झॅक्शन जेव्हा होईल तेव्हा जो कोणी त्या वस्तू किंवा गुड्स असेल ती जो घेणार आहे त्याला त्या रिसिव्हरला डेबिट द्यायचं आहे आणि जो काही वस्तू देणार आहे याच्याकडून वस्तू जाईल तर जो देणारा रिस्पॉन्सिबल पर्सन आहे त्याला गिव्हर म्हणून त्या व्यक्तीचं तिथं नाव लिहायचं आहे। तर या पर्सनल अकाउंटमध्ये असे कोणते कोणाकोणाला ॲप्लिकेबल आहे हा नियम, तुम्हाला काय वाटते? तर त्यात पर्सनल अकाउंटमध्ये जे कोणी आर्टिफिशियल पर्सन असन, क्लब असन, बँक असन, या सर्वांना हा पर्सनल अकाउंटचा नियम लागू होतो। फॉर एक्झाम्पल हे कॅपिटल असन, क्रेडिटर्स असन, डेटर्स, कस्टमर, कंपनी वेगवेगळ्या कंपन्या असतील, तर या सर्वांना असं मानवी नाव कोणतं असेल तर ते पर्सनल अकाउंटला दिलं जातं। त्यानंतर दुसरा नियम आहे रिअल अकाउंट। रिअल अकाउंटचा नियम सांगतो डेबिट व्हॉट कम्स इन आणि क्रेडिट व्हॉट गोज आउट। डेबिट व्हॉट कम्स इन म्हणजे काय? तुमच्याकडे जी वस्तू आली किंवा जे काही आलंय ते त्याला डेबिट नाव द्या। डेबिटलाच आपण शॉर्टकटमध्ये DR असं लिहितो। आणि क्रेडिटला काय? तर तुमच्याकडून काय वस्तू गेली किंवा काय गेलंय तुमच्याकडून, तर जी जाणारी वस्तू किंवा काय असेल तर त्याला क्रेडिट नाव द्यायचंय। रिअल अकाउंट म्हणजे ही जी अशा वस्तू की जी तुम्ही डोळ्यांनी बघू शकतात आणि त्यांना टच करू शकतात, हे सगळे रिअल अकाउंट असतील। त्याच्यामध्ये एखाद्या व्यवसायाचे ॲसेट असतील किंवा लॅबिलिटी असेल, ह्या सगळ्या वस्तूंचा याच्यामध्ये सहभाग होतो। कोणते असतील? फॉर एक्झाम्पल मशीन, बिल्डिंग, गुडविल, पेटंट्स राईट, कॅश, हे सगळे रिअल अकाउंटचे काही एक्झाम्पल आहेत। त्यानंतर तिसरा नियम असं सांगतोय की नॉमिनल अकाउंट। नॉमिनल अकाउंट म्हणजे काय? डेबिट ऑल नॉमिनल अकाउंटचा नियम काय सांगतो? डेबिट द ऑल एक्सपेन्सेस अँड लॉसेस अँड क्रेडिट द ऑल इन्कम अँड गेन्स। याच्यामध्ये जे काही व्यवसायाला खर्च झालेले आहे अशा काही खर्चांना तुम्हाला डेबिट द्यायचं आहे आणि जे तुम्हाला इन्कम म्हणजे व्यवसायाला जे काही इन्कम होईल त्याला इन्कमला क्रेडिट द्यायचं आहे। हे खूप आपण सोप्या शब्दात अजून सांगूयात, काही एक्झाम्पल घेऊयात। पहिला नियम आपण परत एक्सप्लेन करूयात, पर्सनल अकाउंट। पर्सनल अकाउंटमध्ये म्हणजे काय? आता मी तुम्हाला सांगितलं की जो कोणी रिसिव्हर असन त्याला त्याचं नाव द्या, क्रेडिटर्स असन किंवा म्हणजे ते क्रेडिट कोणाला द्यायचं की जे वस्तूचा देणारा आहे तर त्याला क्रेडिटर नाव द्या। पुन्हा एक उदाहरण घेऊया, LG कंपनी। LG कंपनी जेव्हा वस्तू विकते, आपल्याला कधी पण ऑलवेज कंपनीच्या पॉईंट ऑफ व्ह्यू विचार करायचा आहे की आपण जर कस्टमर जाऊन एखादी वस्तू घेणार असेल तर तुम्ही कस्टमर म्हणून विचार करू नका, तर तुम्ही त्या कंपनीत अकाउंटंट आहात या पॉईंट ऑफ व्ह्यूने विचार करा। आपण चला तर इथे एक एक्झाम्पल बघूया। LG कंपनी सेल TV टू प्रिया ॲट ₹30,000। LG कंपनीनं तिच्या वस्तू 30,000 रुपयाला प्रियाला विकलेला आहे। तर या ठिकाणी आपण प्रिया म्हणून भूमिका नाही घ्यायची, तर LG कंपनीचा अकाउंटंट म्हणून भूमिका घ्यायची आहे। तर बघा, आपल्याला इथं डेटर्स म्हणजे ज्याला आपण माल विकलाय आणि त्याच्याकडून पैसे आपल्याला येणे असा कस्टमर म्हणजेच आपण त्याला डेटर्स म्हणतो। आणि आपल्याकडून काय जाईल तर TV जातील, म्हणून प्रिया ही आपली डेटर्स झाली कंपनीची आणि TV आपल्याकडून जात आहे, हे रिअल अकाउंटचं एक्झाम्पल असेल। TV आपल्याकडून जात आहेत आणि डेटर्स आपल्याला पैसे रिसिव्हर आहे, म्हणून डेटर्सला जो रिसिव्हर आहे प्रियाला आपण डेबिट देणार आहोत आणि आपल्याकडून TV जात आहे म्हणून डेबिट क्रेडिट व्हॉट गोज आउट, रिअल अकाउंटचा नियम इथे लागू पडतो। आणि डेबिट द रिसिव्हर, रिसिव्हर म्हणजे घेणारा कोण आहे तर हा डेटर्स आहे, म्हणून या ट्रान्झॅक्शनमध्ये डेटर्स डेबिटला जाईल आणि क्रेडिट साईडला रिअल अकाउंटचा नियम लागू होऊन सेल किंवा वस्तू ज्या असतील त्या क्रेडिटला जातील। दुसरं एक्झाम्पल एक आपण घेऊया, बँक। सपोज आपण जेव्हा बँकेत कॅश डिपॉझिट करतो किंवा त्याच्याकडून पैसे जेव्हा घेतो तेव्हा आपल्याला काय येतं, सिम्पल सर ट्रान्झॅक्शन घ्यायचं आहे, समजून घ्यायचं आहे की आपल्याला काय आलं तर कॅश आपल्याला आलेली आहे, म्हणून डेबिट व्हॉट कम्स इन रिअल अकाउंटचा इथे नियम लागू होतो।
डेबिट व्हॉट कम्स इन, तर आपल्याला कॅश आलेली आहे म्हणून आपण कॅश अकाउंटला डेबिट द्यायचं आहे. आणि आपल्याला कोणाकडून कॅश आले, क्रेडिट द गिव्हर, कोणी पैसे दिलेले आपल्याला, तर बँकेने पैसे दिलेले म्हणून बँकेला आपण क्रेडिट देणार. आणि डेबिट व्हॉट कम्स इन, आपल्याला कॅश आली म्हणून आपण कॅशला डेबिट देणार. डेबिट म्हणजे डेटर्स, डेबिट म्हणजे DR आणि क्रेडिट म्हणजे CR. दुसरं एक्झाम्पल घेऊ, टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिस. मी तुम्हाला मगाशी सांगितलं की जे कोणी आर्टिफिशियल पर्सन असेल किंवा कंपनी असेल या सर्वांना पर्सनल अकाउंटचा नियम लागू होतो. मी तुम्हाला इथं टाटा कन्सल्टन्सी कंपनी सांगितली, WNS कंपनी सांगितली किंवा ॲटॉस सेंट्रल ही चाकणमधली सगळ्यात मोठी कंपनी आहे, खूप चांगली कंपनी आहे. या सगळ्यांना आपल्याला पर्सनल अकाउंटचे नियम लागू करायचे. एक सोपासा चार्ट सांगितलं मी तुम्हाला. जेव्हा सेल होतील तेव्हा आपल्याला डेटर्स होईल, किंवा एकदा परचेस होतील तेव्हा क्रेडिटर्स होतील. म्हणजे एखाद्या सेल म्हणजे काय, जेव्हा आपण एखादा माल विकू, आपल्याकडून माल विकला जाईल तेव्हा डेटर्स असेल, त्याच्याकडून पैसे येणं तो डेटर्स असेल, त्याला ह्या ट्रान्झॅक्शनमध्ये आपल्याला पर्सनल अकाउंटचा नियम वापरायचा आहे. सेम परचेस म्हणजे एखादी वस्तू आपण जेव्हा विकत घेतो, व्यवसायासाठी माल विकत घेतो, तेव्हा आपल्याला क्रेडिटर्स उभे राहतात की ज्यांना आपल्याला पैसे देणं आहे. दोन्ही व्यक्ती डेटर्स आणि क्रेडिटर्स यांना पर्सनल अकाउंटचे नियम लागू पडतात. आणि लोन पण, जेव्हा आपण लोन घेतो, एखाद्या बँकेकडून लोन घेतो, आपल्याकडे जे वस्तू येईल, आपल्याकडे कॅश येऊ किंवा काही येऊ, त्याला आपण रिअल अकाउंटचा नियम लागू करतो. आणि जी व्यक्ती किंवा बँक आपल्याला पैसे देते तर त्यांना पर्सनल अकाउंटचा नियम लागू होतो. सेम बँक अँड कॅश डिपॉझिट करताना कॅश आपल्याला द्यावी लागते, बँकेत आपले पैसे जमा होतात म्हणून क्रेडिट आपल्याकडून जाते. आणि डेबिट व्हॉट कम, बँकेमध्ये पैसे जातात, डिपॉझिट होतात म्हणून डेबिट. यानंतर आपण आता रिअल अकाउंटचा नियम बघूया. रिअल अकाउंटचा नियम सांगतो डेबिट व्हॉट कम्स इन आणि क्रेडिट व्हॉट गोज आउट. जे आपल्याला व्यवसायाकडे जी वस्तू येईल तिला तुम्ही डेबिट द्या, आणि आपल्या व्यवसायाकडून जी वस्तू जाईल तेव्हा तिला क्रेडिट द्यायचंय. सपोज आपण एक एक्झाम्पल घेऊया. डेबिट व्हॉट कम्स इन म्हणजे जेव्हा आपण एखादी वस्तू विकत घेतो, व्यवसायासाठी कच्चा माल येतो, तेव्हा आपल्याकडे काय आलेले, म्हणजे डेबिट व्हॉट कम्स इन आपल्याकडे आलेले. सपोज कच्चा माल आलाय म्हणून आपल्याला त्या कच्च्या मालाला डेबिट द्यायचं आहे. आणि देणारा कोण आहे, आपल्याला माल जो देणार आहे आपण त्याला पैसे देणं लागतो म्हणून क्रेडिटर्सला क्रेडिट देतो. कारण क्रेडिटर्स हा पर्सनल अकाउंटचा नियम, मी आत्ताच बोललो की क्रेडिटर्स जे आपल्याला माल उधारीवर देतात ते क्रेडिटर्स असतात म्हणून आपल्याला त्यांना क्रेडिट द्यायचं आहे. याच्यामध्ये मशीन असन, बिल्डिंग असन, गुडविल असन, पेटंट्स असतील, कॅश असन, या सगळ्यांना रिअल अकाउंटचा नियम लागू पडतो. आपण मशिनरीचं पहिलं उदाहरण घेऊयात. मशीन ह्या खूप अविभाज्य घटक आहेत. याच्यामध्ये तुम्हाला जेव्हा मशीन आपल्याकडे येते, कोणती पण व्यवसायामध्ये जेव्हा आपल्याकडे मशीन येते त्या मशीनला डेबिट द्यायचं असतं. कारण का, रिअल अकाउंटचा नियम सांगतो तुमच्याकडे जे आलं आहे त्याला डेबिट द्या. मशीन आपल्याकडे आले तर मशीन अकाउंट डेबिट म्हणायचं, आणि जो कोणी आपल्याला उधारीवर मशीन देणार आहे त्याला आपण क्रेडिट द्यायचं आहे. त्याच्यानंतर कॉम्प्युटर असेल तर कॉम्प्युटर जो कोणी आपल्याकडे कॉम्प्युटर आला तर हे कॉम्प्युटर एक आपली ॲसेट आहे म्हणून कॉम्प्युटरला डेबिट द्यायचं आहे. आणि कॉम्प्युटर ज्याने आपल्याला उधारीवर दिला आहे त्याला आपल्याला क्रेडिट द्यायचं आहे. क्रेडिट आपल्याला देणारी ही एक कंपनी असेल किंवा एखादा व्यक्ती असेल. सेम वे फर्निचर सुद्धा, ऑफिसचं जे काही फर्निचर असेल ते फर्निचर आपल्याला आलं, आपल्याकडे विकत घेतलं आपण, तर फर्निचर अकाउंटला डेबिटला द्यायचं. हे सगळ्या वस्तू जे रिअल अकाउंटचे नियम मी तुम्हाला सांगतोय हे सगळे बॅलन्स शीटचे आयटम आहेत. बॅलन्स शीटच्या ॲसेट साईडला तुम्हाला हे सगळे वस्तू दिसतील आणि त्यांचा रिअल अकाउंट नियम फॉलो करतात. म्हणून फर्निचर जेव्हा तुमच्याकडे येईल तेव्हा फर्निचरला डेबिट द्या, आणि जो कोणी आपल्याला फर्निचर विकत देणार आहे त्याला क्रेडिट द्या. त्यालाच आपल्याला पैसे द्यायचे आहे. क्रेडिटरचा ऑलवेज क्रेडिट बॅलन्स असतो. त्याच्यानंतर ऑफिसची बिल्डिंग असेल, ऑफिसची बिल्डिंग जे असेल कधी पण विकत घेतल्यानंतर, नवीन जर ऑफिसची बिल्डिंग जर विकत घेतली तर त्याला डेबिट द्या, आणि ती विकत ज्याच्याकडून घेतली त्याला क्रेडिट द्या. सेम वे कॅश जेव्हा तुम्हाला येईल, जो कोणी तुम्हाला कॅश देणार आहे त्याला कॅश तुमच्याकडे आली तर कॅशला डेबिट द्या, आणि जो कोणी देणार आहे कारण त्याला आपल्याला रिटर्न परत पैसे द्यायचे आहे त्या व्यक्तीला क्रेडिट द्या. त्यानंतर मी तुम्हाला हे सांगतोय की मशिनरी आणि यांचे काही तुम्हाला जर्नल एंट्री सांगतोय की मशिनरी परचेस
ॲट ₹1,50,000 फ्रॉम फिलिप्स कंपनी. आता जेव्हा बघा मी सांगितलं वरती की मशिनरी जर तुमच्याकडे आली असेल तर मशिनरीला अकाउंटला डेबिट द्या. आणि ती मशिनरी कोणी घेतली, कोणाकडून उधारीवर घेतली तर फिलिप्स कंपनीकडून घेतलेली, म्हणून फिलिप्स कंपनीला क्रेडिट द्यायचं आहे. या फिलिप्स कंपनीला आपल्याला अजून पैसे द्यायचे आहे आणि मशिनरी आपल्याकडे आली. डेबिट व्हॉट कम्स इन, तर मशिनरी कम्स इन आणि क्रेडिट द गिव्हर, तर फिलिप्स कंपनी इज द गिव्हर, म्हणून फिलिप्स कंपनीला क्रेडिट द्यायचं आहे. नॅरेशनमध्ये तसं तुम्ही लिहायचं आहे बेइंग मशिनरी परचेस फ्रॉम फिलिप्स कंपनी लिमिटेड ॲट ₹1,50,000 आणि डेट टाकून द्यायची, जी डेट असेल ती. म्हणून अशा प्रकारे तुमच्या ज्या काही जर्नल एंट्री असतील त्या असे असतील की जी कोणती वरती मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ॲसेट, फर्निचर काय काय असेल ते, त्या सगळ्या ॲसेटला जेव्हा तुम्ही विकत घ्याल तेव्हा त्याला डेबिट द्यायचं आहे आणि ज्याच्याकडून वस्तू घेतलेली आहे त्याला तुम्हाला क्रेडिट द्यायचं आहे. इथं क्रेडिट पाहिजे. तर याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या एंट्री जेव्हा काही मशीन वगैरे घ्याल तुम्ही तर तेव्हा सगळ्यांना ॲसेटला डेबिट आणि ज्याच्याकडून वस्तू घेतलेली आहे त्याला क्रेडिट द्यायचं आहे. डेटर्सचं पण सेम असेल. जेव्हा तुम्ही एखादी वस्तू एखाद्या व्यक्तीला विकतात त्या डेटर्स अकाउंटला डेबिट घ्या आणि तुमच्याकडून क्रेडिट व्हॉट गोज आउट, तर तुमच्याकडून वस्तू जाणार आहेत ज्या वस्तू जातील त्याला क्रेडिट द्यायचं आहे. म्हणून इथं तुम्हाला दोन्हीही याच्यासाठी असं द्यावं लागेल, डेटर्सला डेबिट, क्रेडिटर्सला क्रेडिट, असे तुम्हाला एंट्री पास करावी लागेल. जेव्हा तुम्ही माल विकता, डेटर्स म्हणजे ज्याला उधारीवर माल विकला तो डेटर्स आणि क्रेडिट व्हॉट गोज आउट, तुमच्याकडून वस्तू गेलेली आहे म्हणून याला क्रेडिटर देतात. याच्यानंतर आपण तिसरा नियम आणि शेवटचा नियम पाहू. खूप महत्त्वाचा नियम आहे. नॉमिनल अकाउंटचा नियम सांगतो डेबिट द ऑल एक्सपेन्सेस अँड लॉसेस अँड क्रेडिट द ऑल इन्कम अँड गेन्स. म्हणजेच ज्या काही तुमच्या व्यवसायाला जे काही खर्च होतील त्या सर्व खर्चांना तुम्ही डेबिट द्या. हा नियम सांगतो जे तुमच्या व्यवसायासाठी खर्च होतील त्या सर्व खर्चांना तुम्ही डेबिट द्या आणि जे काही व्यवसायाला इन्कम होईल त्या सर्व इन्कमला क्रेडिट द्या. तर आपण पहिलं आपण एक्सपेन्सेस बघूया की ऑफिस कोणतंही चालवण्यासाठी त्या ऑफिसला काही खर्च होतो. पहिला खर्च आहे सॅलरी. हे बघा या चित्रामध्ये तुम्हाला काही ऑफिसचे कर्मचारी दिसत आहेत, हे सगळे काम करतायत आणि या अशा काम करणाऱ्या लोकांना, ऑफिसमधल्या काम करणाऱ्या लोकांना आपण सॅलरी देतो. सॅलरी ही टेक्निकल काम करणाऱ्या लोकांना दिली जाते, म्हणून सॅलरी हा प्रॉफिट अँड लॉस अकाउंटमधला डेबिट साईडचा महत्त्वाचा आयटम आहे. म्हणजे ज्या लोकांना आपण सॅलरी देतो ते त्यांना डेबिट नॉमिनल अकाउंटचा नियम ते फॉलो करतात, म्हणून सॅलरी एक्सपेन्सेस हा डेबिटला असेल. आणि त्याच्यानंतर आपण पुढचं बघूयात वेजेस. वेजेस म्हणजे काय तर मजुरी आहे. मजुरी इथे बघताय तुम्ही, हे कर्मचारी वरच्या चित्रामध्ये तुम्ही बघितलं की ऑफिसमधील लोक बसलेले होते, त्यांना सॅलरी दिली जाते आणि हे अशा प्रकारचे जे काम करणारे लोक आहेत त्यांना वेजेस दिली जाते. वेजेस म्हणजे मजुरी, तर जी मजुरी विकली बेसिसवरती, आठवड्या बेसिसवरती किंवा मंथ एंडला या लोकांना मजुरी दिली जाते. ही मजुरी सॅलरी आणि वेजेसमधला फरक असा आहे की वेजेस म्हणजे काय तर त्या प्रत्यक्ष डायरेक्ट हे लोक जेव्हा काम करतात तेव्हाच हे एक्सपेन्सेस इन्कर्ड होतात. आणि ही सॅलरी अशी एक्सपेन्सेस आहेत की जेव्हा हे टेक्निकली काम करतात, हे डायरेक्ट रिलेटेड टू प्रोडक्ट नसतात आणि वेजेस हे डायरेक्टली रिलेटेड टू प्रोडक्ट असतात, म्हणून याला वेजेस म्हणतात. आणि सॅलरीला दोन्हीही इनडायरेक्ट एक्सपेन्सेस आहेत. म्हणजे दोन्ही नॉमिनल अकाउंटचा नियम फॉलो करतात. त्याच्यासाठी कोणताही व्यवसाय चालू करण्यासाठी ॲसेट घेतली जाते, त्या ॲसेटचे काही इन्शुरन्स काढून ठेवला जातो, विमा काढून ठेवला जातो. LIC अकाउंटला सुद्धा इन्शुरन्स जो खर्च होईल तो इन्शुरन्स प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साईडला टाकला जातो आणि त्याला प्रॉफिट अँड लॉस अकाउंटचा नियम तोच नॉमिनल अकाउंट नियम फॉलो करतो. पण LIC ही एक आर्टिफिशियल कंपनी आहे. LICला आपण मगाशी बघितलं पर्सनल अकाउंट नियम लागू होईल आणि इन्शुरन्स हा खर्च आहे, इन्शुरन्स खर्चाला नॉमिनल अकाउंटचा नियम लागू होईल. LIC एक कंपनी आहे म्हणून तिला प्रॉफिट अँड लॉस अकाउंटचा नियम लागू होईल. अशा प्रकारे जे काही खर्च होतील त्या सगळ्या खर्चांना तुम्हाला डेबिट द्यायचं आहे आणि एखाद्या काही इन्कम झाली तुम्हाला तर त्याला क्रेडिट द्यायचं. इन्कममध्ये काही एखाद्या बँकेकडून तुम्हाला इंटरेस्ट भेटतं तर त्या सगळ्या इंटरेस्टला तुम्हाला क्रेडिट द्यायचं आहे. अशा प्रकारे हा व्हिडिओ मी शॉर्टकटमध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला किंवा याच्यामध्ये काही इम्प्रूव्हमेंट हवी वाटली तर तुम्ही आम्हाला नक्कीच सांगा आणि तुमचे रिव्ह्यू कळवा. थँक्यू.